आपण आळूच्या पानांची पातळ भाजी बनवणार आहोत। त्यासाठी आपण 2 जुडी आळू कापून सोलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे। त्यासाठी अर्धा पेला हे चणे घेतल्यात भिजवलेले, मीठ चवीप्रमाणे, हळद अर्धा चमचा आहे, 1 चमच धना पावडर आहे, 1 चमच लाल मसाला आहे घरगुती, आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या फोडणीसाठी, आणि हिरव्या मिरच्या, आणि हे सुकवलेला आंबा आहे। तर आळू कशा पद्धतीने साफ करतात तो मी तुम्हाला दाखवते। 5 मिनिटं झाले, मी इथे पाणी गरम करायला ठेवलं थोडंसं। आता गरम पाण्यामध्ये आपण हा आळू घालून घेऊ। हा अर्धवट शिजला की मग याच्यामध्ये आपण ते सुके मसाले, मिरची, सुकलेला आंबा आपला, हे सगळं घालून घ्यायचं। शिजताना आपण गॅसचा फ्लेम फुल केलेला आहे। आपला अर्धा आळू शिजत आलेला आहे, आणि आता आपण हे चणे घालून घेऊ। आता आपला आळू पूर्णपणे शिजलेला आहे आणि चणे सुद्धा शिजले आहेत। तेल घालून घेऊ।